दो दिन से कुछ खाया नहीं भाई, कुछ दे दो। 2 दिन से कुछ खाया नहीं हो, दे दो। भूक लागली का तुम्हाला? हो। तुमचे आई वडील नाही का? नाही। हे पा, बरेचसे लोक असे आहे का असे लहान लहान लेकराला भीक मागायला लावतात. तर असे लहान लहान लेकराला भीक देऊ नका. आज आपण असे लेकराला भीक देतात म्हणून आपल्या देशमध्ये खूप लेकराचे अपहरण व्हायला लागले. वर्षातून किती लेकरं गायब व्हायला लागले याचा अंदाजा लावला का तुम्ही? आपण भीक देतात तर लोक लेकराचे अपहरण करून त्यांना भीक मागायला लावतात. तुम्ही भीक देणं बंद करा, कोणाचाच लेकराचं अपहरण होणार नाही. चला रे, मी तुम्हाला दोघं शाळा शिकवती. शाळा शिकता का? हो। चला, तुम्हाला जेवायला बी देते आणि शाळा बी शिकवती.